पारने तालुक्यातील वडझिरे येथे आयुष्यमान भारत अंतर्गत आरोग्य वर्धिनी केंद्र वडझिरे येथे आज दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता कोरोना लसीकरणास सुरुवात झाली. वडझिरेचे सरपंच निलेश केदारे यांच्या हस्ते फीत कापून लसीकरणाचा शुभारंभ झाला. वडझिरे आरोग्य वर्धिनी केंद्राच्या केंद्र प्रमुख डॉक्टर तेजस्वी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर प्रदीप कुमार पुजारी, डॉक्टर सुवर्णा सोर यांच्या उपस्थितीमध्ये लसीकरण घेण्यात आले. यावेळी लसीकरण विभागामध्ये तब्बल 100 जणांना कोविडची लस देण्यात आली. केंद्रामध्ये आल्यावर लाभधारकांचे ऑक्सिजन, ताप, बीपी, शुगर यांची तपासणी केली जात होती. लाभार्थ्यांना लस दिल्यानंतर अर्धा तास निरीक्षण कक्षामध्ये बसवले जात होते. या प्रसंगी निलेश लंके प्रतिष्ठानचे विद्यार्थी तालुका अध्यक्ष अनिल गंधाकते, माजी सरपंच सुभाष सुरुडे, पोपट शेटे, संतोष दिघे, सचिन करकंडे, दत्तात्रय सपकाळ, युवराज मोरे, तुळशीराम करकंडे, आरोग्य सेविका कारले, राजदेव आरोग्य सेवक अल्हाट, मदतनीस रागिनी गोसावी, ग्रामपंचायत कर्मचारी व आशा स्वयंसेविका आदी उपस्थित होते. सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत लसीकरण कार्यक्रम शांततेमध्ये संपन्न झाला. यावेळी बोलताना काय म्हणाल्यात केंद्र प्रमुख डॉक्टर तेजस्वी ढवळे पाहूयात. आयुष्यमान भारत अंतर्गत कार्यरत आरोग्य वर्धिनी उपकेंद्र वडझिरे येथे आज 100 लाभार्थ्यांना लसीकरणाचा लाभ मिळाला आहे. गावातील प्रचंड मागणीस्तव माननीय डॉक्टर लाळगे सर यांच्यामार्फत लसीचा पुरवठा वेळेमध्ये झाल्याकारणास्तव आपण आज अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लसीकरण सोहळा पार पडला. सुरुवातीला प्रवेशद्वारामध्ये अत्यंत सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत लाभार्थ्यांचे शरीरातील ऑक्सिजनची पातळी, तापमान, बीपी, शुगर यांचे व्यवस्थित मोजमाप करून त्यांचे मूल्यमापन करून त्यानंतर त्यांचे रजिस्ट्रेशन करून त्यांना लसीकरणाचा लाभ देण्यात आला आहे. निरीक्षण कक्षामध्ये अर्धा तास त्यांना आपण त्या निरीक्षणाअंतर्गत ठेवण्यात आलेले आहे व त्यानंतर अत्यंत व्यवस्थितरित्या कुणालाही काही त्रास नाही याची खात्री करून त्यांना त्यांच्या घरी पाठवण्यात आलेले आहे. त्या अंतर्गत गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, माननीय सरपंच यांच्याकडनं भरपूर प्रमाणामध्ये सहकार्य आपणास प्राप्त झाले. माझे सहकारी डॉक्टर्स, माझ्या आरोग्य सेविका, त्याचबरोबर माझ्या मदतनीस आशा स्वयंसेविका यांचेही भरपूर प्रमाणामध्ये सहकार्य आजच्या वातावरणामध्ये मला मिळाले आहे. असे सहकार्य आपणाकडून इथून पुढेही मला मिळावे का, जेणेकरून आपण इथून पुढे जे काही लसीकरण सत्राचे आयोजन करणार आहोत त्यामध्ये भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना त्याचा योग्य प्रमाणात लाभ मिळेल व आपण आज मला जे सहकार्य केलं ते सहकार्य आपण कायम करावे अशी माझी आपण सर्वांना विनंती असेल. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.